नमस्कार. रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा हा अतिशय खुसखुशीत असा समोसा. 30 ते 35 रुपये खर्चामध्ये आपण भरपूर असे समोसे बनवणार आहोत. सध्या स्वीट होममध्ये किंवा हॉटेलमध्ये हा समोसा 25 ते 30 रुपयाला एक मिळतो. तर इतका खमंग आणि चवदार हा समोसा करायला अतिशय सोप्या पद्धतीनं सांगितलेला आहे. सिक्रेट टिप्ससह सांगितलेली आहे. तर ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर हेच प्रमाण दुप्पट करायचं आहे. तर इथं हे बटाटे आपण धुवून घेणार आहोत. का तर कुकरमध्ये टाकताना स्वच्छ धुवून घेतलं तर परत आपण एखाद्या वेळेस गडबडीत दुसरं काहीतरी कुकरमध्ये लावतो, ते तसंच त्याला घाण चिकटून राहते. त्यामुळे कुठलीही वस्तू टाकताना धुवून घ्यायची आहे. तर हे बटाटे याच्यामध्ये टाकल्यानंतर पाणी बटाट्याच्या थोडंसं वरती असावं, खूप नाही, म्हणजे बटाटे व्यवस्थित शिजल्या जातात. खूप असं गाळ करायचं नाही आपल्याला. तर 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. तर हे बघा अशा प्रकारे बटाटे शिजलेत. आता ह्याचं साल काढून घेऊया. बटाटा खूप पण शिजवायचं नाही. असं फोडताना हे बघा याचे थोडे थोडे तुकडे निघावे इतपत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. समोस्यामध्ये छोटे छोटे तुकडे असतील तर समोसा व्यवस्थित चवीला लागतो. त्यामुळे बटाटा जास्त शिजवून घ्यायचा नाही. तर पूर्ण बटाटा असे तुकडे करून घेऊया किंवा बारीक करून घेऊयात. अशा प्रकारे आपले बारीक करून झाले. मसाला करण्यासाठी इथं 1 चमचा धने आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. याचा ओबडधोबड पावडर करून घ्यायचे. धने थोडेसे गरम झाले की जिरे टाकून घेतले. जास्त भाजायचं नाही, जेणेकरून ओबडधोबड असं कुटता येईल. हे बघा अशा प्रकारे. आता याचं वाटण करून घेण्यासाठी 4 हिरवी मिरची घेतलेली आहे. हिरवी मिरची जास्त शक्यतो तिखट असावी. 1 इंच अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर अशी याची पेस्ट तयार करून घेतली. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि तेल टाकल्यानंतर मोहरी छान तडतडू द्यायची. त्याच्यामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा आहे. हा मसाला थोडा परतला की याच्यामध्ये हे वाटण तयार केलेलं टाकून घेऊन आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. परतून घेताना करपणार नाही याची काळजी घ्यायची. लो फ्लेमवर हे परतून घ्यायचं आहे. आता हे हिरवी मिरचीचं वाटण परतल्यानंतर पाव चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचाच लाल तिखट टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, जेणेकरून रंग छान येईल ह्या सारणाला. आता अर्धा चमचा धनेजिरे पावडर, पाव चमचा गरम मसाला, घरगुती असल्यामुळे थोडासाच टाकलेला आहे मी. टाकू वाटलं टाका, नाही टाकलं तरी काय हरकत नाही. आता हे बटाटा याच्यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पण स्वीट होममधला समोसा जे असतो जास्त तिखट नसतो. याचं सारण करताना पूर्ण व्यवस्थित चवीला लागेल इतपत आपल्याला याच्यामध्ये टाकायचे. आता वाटाणे इथं कोवळे असल्यामुळे मी तेलात टाकलेले नाहीत, का तर हे पटकन शिजले जातात. आता हे थोडंसं 1-2 वेळा हलवून घेतलं की नरम होतात थोडेसे आणि जेव्हा समोसा तेलामध्ये सोडला तेव्हा त्याच्यामध्ये छान उकडून निघतात. वाटाणे त्याच्यामध्ये असे छान खाताना चव लागली पाहिजे. खूप जर असं नम झाले तर मग ती व्यवस्थित चव लागत नाही. त्यामुळे अशा प्रकारे करा. निब्बर असतील तर तेलात थोडं परतून घ्या. इथं कोवळे होते म्हणून मी शेवटी टाकलेले आहेत. तर आता हे छान परतून झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हे सारण थंड करून घ्यायचं आहे. आता आपण याची स्टफिंग करून घेण्यासाठी जे पीठ मळून घ्यायचं, इथं मी पाव किलो मैदा घेतला आहे, म्हणजेच 1.5 ग्लास. आता 1 ग्लास टाकून झाला आहे, अर्धा ग्लास परत मी टाकते आहे. आता हा मैदा छान असा चाळून घ्यायचा आहे. याच्यामध्ये किडे किंवा काय असू शकतं. पाव चमचा ओवा टाकून घेऊया, अर्धा चमचा मीठ. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कडकडीत मोहन न टाकता जे नॉर्मल आहे तेच 10 चमचे आपल्याला इथं तेल टाकून घ्यायचं आहे. आणि वजनी म्हणाल तर 50 ग्रॅम इथं तेल वापरायचं आहे. आणि कमी म्हटलं तर तुम्ही 40 ग्रॅम वापरू शकतात. पण परफेक्ट प्रमाण होतं, खूप कमी नाही किंवा खूप जास्त नाही. जास्त तेल पडलं याच्यामध्ये मोयन तर तेलकट समोसे होऊ शकतात. त्यामुळे अशा प्रकारेच टाकून घ्या. म्हणजे 1 किलोला 200 ग्रॅम आपण इथं तेल वापरू शकतो. तर इथं आपण पाव किलो मैदा घेतला. आता हा मैदा छान चोळून घेतला आहे. मूठ वळून पाहिल्यानंतर मूठ अशी छान वळते. आता इथं थोडंसं पाणी टाकून आपल्याला एकदम घट्टसर हा गोळा तयार करून घ्यायचा आहे पिठाचा. खूप पातळ करायचं नाही. जर का पातळ झाला तर ज्याची पारी आहे ती व्यवस्थित होत नाही. समोसा भरताना त्रास होतो. त्यामुळे घट्टसर असं पीठ लावून घ्यायचं आहे किंवा मळून घ्यायचं आहे. तर इथं बरोबर 1.5 ग्लास पीठ मळण्यासाठी पाव ग्लास पाणी लागलेलं आहे आपल्याला. त्याच्यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही. तर बघू शकता अशा प्रकारे एकदम घट्ट पीठ आपण मळून घेतले. आता हे फक्त 5 मिनिट ठेवायचे. बघा पाव ग्लास पाणी शिल्लक आहे, आपलं पाव ग्लास संपलेलं आहे. आता हे झाकून ठेवूया फक्त 5 मिनिटासाठी, जास्त वेळसाठी नाही. आता इथं आपण होममेड चटणी करून घेणार आहोत, जी की अगदी सहज होते. इथे मी पाव वाटी चिंच घेतलेली आहे आणि 1 वाटी गूळ याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा समोसा करतो आणि चटणी नसते, त्यामुळे होममेड चटणी केली तर आवडीने सर्वजण खातील. आता याच्यामध्ये हे टाकून घेतल्यानंतर 10 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तर 10 मिनिटामध्ये छान शिजलं. एका बाजूला हे
थोडंसं गरम मसाला, धनेजिरे पावडर, लाल तिखट आणि पाव चमचा मीठ टाकून घेतले. ह्याला छान शिजल्यानंतर हे बघा अशा प्रकारे झालेले आहे. वाटलंच तर तुम्ही याच्यात साखरसुद्धा ॲड करू शकता. आता हे गाळून घेऊया. अगदी झटपट अशी ही आपली चिंचेची चटणी तयार होते. याच्यापेक्षा पातळ करायची असेल तर थोडंसं पाण्याचं प्रमाण जे आहे ते वाढवायचं आहे आणि थोडीशी साखर टाकायची आहे. आता हे काढून घेऊया आणि हे बाजूला करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती परफेक्ट ही चटणी आपली झाली. आता इथं समोसा तळण्यासाठी कढई ठेवून तेल गरम करायला ठेवायचं आहे. म्हणजे आपले 4-5 समोसे तयार होईपर्यंत आपलं तेल गरम होतं. आता बघू शकता पीठसुद्धा सॉफ्ट झालेले आहे बऱ्यापैकी. तर याच्या लाट्या तयार करून घेणार आहोत. तर बरोबर एकसारख्या लाट्या तयार होण्यासाठी असं बरोबर कट करून घेतले तर 6 लाट्या आपल्या झालेल्या आहेत. तर इथं एक ठेवलेली आहे. आता आपण हे छान लाटून घेऊया. अंडा आकार याचा द्यायचा आहे किंवा लाटून घ्यायचं आहे, गोल नाही. तर आता हे लाटून घेताना हे बघा खूप जाड पण नाही, खूप पातळ पण नाही, अशा प्रकारे ठेवायचे. खूप पातळ जर केलं ही जी लाटी आहे ती अगदी पटकन तळल्या जाते किंवा खस्ता होत नाही. तर असं कडक झाल्यासारखं आवरण होतं. खुसखुशीत आणि खस्ता पाहिजे असेल तर याचं थोडीशी जाडी ठेवावं लागते. म्हणजे जी आपण चपाती करतो चपातीपेक्षा थोडंसं नॉर्मली जाड ठेवायचं ही लाटी. म्हणजे समोसा जे आहे ती खस्ता होतो. जसं की स्वीट होममध्ये समोसे असतात तशा प्रकारे. खूप पातळ पण नाही, खूप जाड पण नाही, अशा प्रकारे लाटून घ्यायचे. तर मी तुम्हाला दाखवते लाटल्यानंतर कितपत जाड ठेवलं आहे ते. तर अशा प्रकारे हे लाटून घेतल्यानंतर एका लाटीचे 2 समोसे तयार होतात. तर इथं बऱ्यापैकी मोठे समोसे झालेले आहेत. जर का तुम्ही मिनी समोसे जर केले तर याचे आणखीन 10 ते 12 समोसे एक्स्ट्रा होतात, म्हणजे दुप्पट होतील. पण इथं होममध्ये जसे असतात तशा प्रकारे मी बनवलेले आहेत. आता हे छान लाटून घेतले. हे बघा एवढ्या जाडीचं हे झालेलं आहे. तर चपाती याच्यापेक्षा मी पातळ करते, त्यामुळे चपातीपेक्षा थोडंसं हे जाड ठेवलेलं आहे. आता हे छान लाटून झाल्यानंतर मध्ये असं थोडंसं दुमडून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा अशा प्रकारे. परत ह्याला एखाद्या बत्तीच्या साईडने अशा प्रकारे कट करून घ्यायचं. सर्व लाट्या तुम्ही एकदम करून ठेवू शकता किंवा जसं पाहिजे तसं लाटून घेऊ शकता. आता हे बघा अशा प्रकारे चपातीपेक्षा थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे आपण. आता हे भरून घेऊया. तर सारण बघा एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. एक बाजू असं बोटावर दुमडून घ्यायची आणि त्याच्यानंतर ही दुसरी बाजू साधारण अर्धा इंच का होईना थोडंसं असं एकावर एक नाही आली पाहिजे, नाही तर समोसा फुटू शकतो. तर आता याला सर्व बाजूनं पाणी लावून घेतल्यानंतर परत हे अंगठ्यावर टाकून घेतल्यानंतर हे बघा साधारण आपलं जे काही बोटाचं त्याच्या अर्ध्या भागापर्यंत हे असं एकावर एक आलं पाहिजे. म्हणजे तिथल्या तिथं जर फोल्ड केलं तर समोसा तेलात टाकल्यानंतर फुटू शकतो. बघा ही एवढं साईज मी परत ही बोटानं तुम्हाला दाखवते. छान असं पॅक करून घ्यायचं. पहिल्यांदा करताना थोडासा अंदाज येत नाही, त्यामुळे व्यवस्थित सांगते. वरची बाजू थोडीशी अशी छान पॅक करून घ्यायची आणि बघा एक बाजूला म्हणजे इथं जाडसर असं होत नाही, एवढ्या अंतरात हे पॅक करून घ्यायचं. त्यामुळे लाटी थोडीशी मोठी करायची आणि व्यवस्थित करायची. तर अशा प्रकारे पॅक करून घेतल्यानंतर आता आपण हे बोटाच्या आणि अंगठ्याच्या मध्ये ठेवून कोण परत ह्याच्यामध्ये हे सारण टाकून घ्यायचं. अगोदर थोडंसं सारण टाकायचं म्हणजे शेंड्यापर्यंत पोहोचतं आणि व्यवस्थित असं पॅक होतं. आता हे छान दाबून घ्यायचं आणि परत ह्याला अशा प्रकारे करून घेतल्यानंतर किंवा छान दाबून घेतल्यानंतर मध्ये मध्ये हे सारण येत नाही, थोडंसं पाणी लावून घ्यायचं. आणि जे आपण ज्या बाजूला पॅक केले त्याची समोरची बाजू थोडीशी अशी मोठी असते, त्यामुळे तिथं थोडंसं दुमडून घ्यायचं. म्हणजे समोसा असा बसतोसुद्धा एक असं व्यवस्थित आणि पॅकसुद्धा व्यवस्थित होतो. आता हे छान असं पॅक करून घेतले आपण. परत याला एकदा पाणी लावून घेतले. आता हे बघा समोरच्या बाजूला थोडंसं असं फोल्ड करून घेतले. यामुळे समोसा व्यवस्थित असा दिसतो सुद्धा आणि छान पॅक होतो. इथं थोडंसं सावकाश सांगितलेलं आहे मी, जेणेकरून पहिल्यांदा जरी करत असाल तरी समोसा परफेक्ट होईल. आता हे बघा छान असं पॅक करून घ्यायचं. इथं थोडंसं जरी असं व्यवस्थित पॅक नाही केलं तर तेलात गेल्यानंतर तेलसुद्धा खराब होतं आणि समोस्यामध्ये तेल जातं, मग ते समोसा व्यवस्थित लागत नाही. आता तळहातावर ठेवून परत ह्याला दाबून घेतल्यानंतर समोसा तुम्ही जेव्हा खाली ठेवाल तेव्हा व्यवस्थित असा बसला जातो. हे बघा जसं की हलवाई बनवतात तशा प्रकारे हा होतो, एवढं फोल्ड केल्यामुळे. त्यामुळे व्यवस्थित असं हे पॅक करून घ्यायचं. जितकं व्यवस्थित पॅक करून घ्याल तेवढा समोसा आपला तळताना व्यवस्थित असा दिसतो सुद्धा आणि तेलकट वगैरे होत नाही. तर अशा प्रकारे पॅक करून घेतल्यानंतर बघू शकता किती सुंदर असा समोसा दिसते. आणखीन एक तुम्हाला बनवून दाखवते. थोडंसं पाणी लावून घेऊया, सर्व बाजूनं लावून घ्यायचं आहे पाणी. तर आता हे थोडंसं असं हे बघा बोटावर करून घेतल्यानंतर ह्या बाजूला थोडंसं पाणी लावते मी, थोडंसं कोरडं वाटलं म्हणून. परत ह्याच्यावर असं ठेवून घ्यायचं. इथं ठेवताना काळजीपूर्वकच ही पॅक करायचं आहे, जेणेकरून परत
नाहीतर आपलं तेलसुद्धा सर्व खराब होऊ शकतं. त्यामुळे हे बघा अशा प्रकारे जसं पहिल्यांदा आपण केलं तसंच ह्यावेळेसुद्धा करायचं आहे. परत हे तयार झाल्यानंतर हा कोन असा बोटाच्या मध्ये ठेवून अंगठ्याच्या आणि बोटाच्या याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. आता सारण तुम्हाला कितपत भरायचं हे तुमच्या आवडीनुसार भरू शकता. एवढ्या सारणामध्ये अर्धा किलो मैद्याचे समोसे तयार होतात. म्हणजे 24 ते 30 समोसे ह्याच्यामध्ये होऊ शकतात. म्हणजे तुम्हाला जास्त जर करायचे असतील तर. इथं मी पाव किलो मैद्यापासूनच तयार केलेले दाखवले आहेत तुम्हाला. परत मी डबल ह्याचे समोसे तयार केले होते जे सारण राहिलं होतं शिल्लक त्याचे. त्यामुळे तुम्ही एकदम जरी अर्धा किलो मैद्याचं पीठ मळलं तरी त्याच्यामध्ये बऱ्यापैकी समोसे होतात. आता हे अशा प्रकारे छान फोल्ड करून घेऊया. फोल्ड करताना काळजीपूर्वक करून घ्यायचं आहे प्रत्येक समोसा, म्हणजे आपले समोसे तळताना व्यवस्थित तळल्या जातील. तर हे बघा अशा प्रकारे छान असं हेही समोसा आपण पॅक करून घेऊया आणि तळहातावर ठेवून असा दुसऱ्या हाताने असा छान दाबून घ्यायचा, म्हणजे समोसा व्यवस्थित असा दिसतो. आता हेही समोसा आपला तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण सर्व समोसे तयार करून घेऊया. तर इथं आपण 3 ते 4 समोसे अशा प्रकारे तयार करून घेतलेत. ही पहिली बॅच आपण तळायला घेऊया. तर थोडंसं पीठ टाकून बघायचं आहे. एकदम लो फ्लेमवर आपण हे तेल गरम करायला ठेवलं होतं. ती बारीक बुडबुडे निघतात एवढंच तेल गरम पाहिजे आपल्याला, खूप फास्ट निघले नाही पाहिजे. आता इथं मी छोटी कढई ठेवलेली आहे. याच्यात 4 ते 5 समोसे बसतात. जेवढे बसतात तेवढेच टाकायचे आहेत. तेल इथं बऱ्यापैकी टाकावं लागतं जेणेकरून समोसे पूर्ण तेलात डुबले पाहिजेत. तेल एवढं लागत नाही. समजा इथे मी अर्धा किलो तेल टाकले तर तुम्हाला 1 ते 1.5 वाटी एवढे पूर्ण समोसे तळण्यासाठी लागतं. कढईमध्ये तेल बऱ्यापैकी टाकावं लागतं म्हणजे समोसे व्यवस्थित तळले जातात. साधारण 1-2 मिनिटाला सतत पलटून घेऊन, म्हणजे सर्व रंग सारखा येतो समोशाला, त्यामुळे सतत असं पलटून घ्यायचं. हे समोसे तळताना बिलकुल गॅस मोठा करायचा नाही. गडबडीमध्ये करण्याची ही बिलकुल रेसिपी का तर आपण बनवतोय की लगेच तळायला घेतो, पहिली बॅच तळेपर्यंत ते तसेच ठेवून द्यायचे. तर हे बघा अशा प्रकारे मस्त असे आपले समोसे तळून झाले. तेलातून बाहेर काढले की लगेचच हे कोरडे होतात, बिलकुल तेलकट होत नाहीत. त्यामुळे जर का तुम्हाला हलवाईसारखे किंवा स्वीट होम सारखे समोसे पाहिजे असेल, पेशन्स ठेवूनच हे समोसे आपल्याला बनवावे लागतात. तर इथं मी शेवटपर्यंत लो फ्लेमवर, म्हणजेच मोठ्या जो गॅस असतो आपला त्याच्यावर लो फ्लेमवर समोसे तळून घेतलेले आहेत. त्यामुळे हे अगदी परफेक्ट असे झालेले आहेत. गडबड केली तर त्याच्यावर बबल्स येतात किंवा ते व्यवस्थित लागत नाहीत आणि ते तेलकट असे समोसे होतात. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. तर इथं बाकीचे राहिलेले सर्व समोसे टाकते. पण मला असं वाटलं की ही कढई थोडीशी छोटी होते. थोडी पसरून कढई असेल ना तर एका वेळेला 5 ते 6 म्हणजे 6-7 समोसे बसतात एका कढईमध्ये. तर इथं थोडंसं हलवायला थोडंसं परेशानी व्हायली. हे बघा याला बबल आले नाहीत किंवा अतिशय कोरडे आणि परफेक्ट हे समोसे झाले, इतके खस्ता झालेत. आता हे जे तुम्हाला दिसत असेल तर मी जे चिमटा घेतला होता ना त्यांनी पलटताना हे असं झालेलं आहे, फुटलेलं वगैरे समोसा नाही. तर मी दुसऱ्या कढईमध्ये टाकून तळून घेतले. तर बघू शकता एका वेळेला 8 समोसे इथे मी टाकलेले आहेत. तर अशा प्रकारे मस्त असे गोल्डन रंगावर येईपर्यंत छान तळून घ्यायचेत आणि तेलातून बाहेर काढल्याबरोबर सुद्धा बघू शकता अतिशय सुरेख हे समोसे दिसतात. तर तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की तुम्ही हे घरी बनवलेत, इतके सुरेख आणि मस्त दिसतात हे समोसे. तर अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा. आणि हे जे वापरलेलं तेल आहे ती चपातीला वगैरे बिलकुल लावायचं नाही. तर हे तेल एखाद्या डब्यात वेगळ्या काढून ठेवायचं, फक्त भाजीला वापरायचं. चपातीला लावल्यावर व्यवस्थित चपाती लागत नाही तळल्यामुळे. तर आता आपण प्लेटमध्ये समोसे ठेवून घेऊया. इथं आपण इन्स्टंट चटणीसुद्धा बनवून घेतली, अगदी झटपट अशी. समोसे बघू शकता किती परफेक्ट आणि दिसायला तितके सुरेख दिसतात. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. मुलं असोत किंवा मोठे असोत, बाहेरचं खाण्यापेक्षा अशा प्रकारे खस्ता आणि एकदम परफेक्ट असा समोसा तुम्हीसुद्धा बनवू शकता. तर बघू शकता तोडून पाहिल्यानंतर याचं खस्तापण किंवा लेयर्स किती छान आलेले आहेत हे तुम्हाला दिसत असेल. तरीही मी तुम्हाला थोडंसं असं तोडून दाखवते की किती परफेक्ट आपला समोसा तळलेला आहे. लो फ्लेमवरच शेवटपर्यंत आपले समोसे तळून घ्यायचे आहेत, तेव्हा हे असे खुसखुशीत आणि खस्त समोसे होतात. आजची ही समोसेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. बाय बाय अँड टेक केअर.